देव बाप्पा, तू आलास? केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय. ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये. होय. आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका चिंचा. वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, या वदानुनी हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माथा.